गुड मॉर्निंग मित्र मैत्रिणींनो, आता आज काय आहे, जस्ट नॉर्मल डेली लाईफ शूट करतोय. सो आता मामाच्या घरी चाललोय, मामाच्या घरी नवनाथाची पूजा होती. सो त्यांचं जर जेवण आहे तिकडे, आत्ताच मी जर खूप सकाळपासून एवढा पाऊस पडतो ना, मी वैतागलो एकदम. म्हणजे कधी मामा कपडे जाम भारी घातलेत. काय बोलतोय? हो, लॉक चालू आहे. वालाची भाजी हा आवडते. हा आजी कसं चाललंय? कुठे गेलं आजी? चाललं बरं वाटतं का सर्व? आता ही कोण आहे? ही कोण आहे? कोण आहे? दिद्दी सगळं सगळं दिद्दी दिद्दी दादा. हा हा, पाऊस थांबला आणि मग तसाच इकडे आलो की पहिले मकर बुक करून ठेव का, खूप दिवस झाला ते काम वाढत चाललं ना, आणि ते गावी करायला लागलं. चावीच लागत नाहीये. हा झाली. त्याच्यामध्ये पण ते थोडंसं ना ऑइलिंग वगैरे करावं लागणार. आता पावसामध्ये भिजून भिजून पूर्ण झाली. अरे शीट सर्व ओले. हे गणपती ओपनसाठी मकर बघायला आलो इकडे. हा एक मकर खूप छान आहे लाईटिंग वाईज. इकडे हा एक दुसरा काका दाखवत होता आता ना. मला ॲक्च्युली हे मला हा वाला पॅटर्न जास्त आवडला. घेऊ आणि हे काका आहे. आम्ही प्रत्येक वर्षी काकांकडनंच मंदिर घेतो, कुठेच दुसरीकडे जात नाही. यांना पहिले कॉल करणार आणि मग इकडेच येणार. तुम्ही याच्यावरची लास्ट फ्रेम बघितली असणार. त्या फ्रेम नंतर या फ्रेममध्ये ऑलमोस्ट 1.5 हफ्त्याचा गॅप आहे. आणि मध्ये खूप काय झालं जे मी शूट नाही केलं. ओके, सो जी फ्रेममध्ये लाईक लास्ट टाईम तुम्ही बघितलं असणार की मी मकर बुक केलं आहे. आज तो मकर मी आणायला चाललो आहे घरी. मकर आणणार आणि आज संध्याकाळी मग सर्व हा असणार आणि माझा एक मित्र असणार. आम्ही सर्व तयारी करणार घरामध्ये, म्हणजे डेकोरेशन करणार थोडंफार. सो जस्ट आता मी निघालो आहे. मी आणि उदय लास्ट टाईम पण उदयच होता माझ्यासोबत पेमेंट करताना. आमच्या एरियामधलं सर्व असं सिमेंटचे आहेत, छान केलेले आहेत सर्व. माझ्या गाडीचं हॉर्न चालत नाही आहे. काय म्हणजे काय झालं आज डोंबिवलीमध्ये जेवढे पण मोठे मोठे मंडळ आहेत, सर्व मंडळांच्या गणपती आजच येणार आहेत, म्हणजे आगमन होणार आहेत. तर डोंबिवली स्टेशन रोडला आज एवढी ट्रॅफिक असणार आणि एवढं भारी बघण्यासारखा नजारा असणार ते मी मिस करणार आहे, कारण की मला घरामध्ये डेकोरेशन करायचं आहे. बट मी 34 ब्लॉग बनतील या वीकमध्ये या महिन्यामध्ये, आय डोंट नो. बट मी ट्राय करेन सर्व कवरअप करायचं. थोडी लाईफ पण खूप बिझी चालू आहे म्हणून शूट करायला जमत नाही. गणपती बाप्पा छान आहे ना, कलर कॉम्बिनेशन छान आहे ॲक्च्युली. काय बोलतो? आणि हे काय ऑलमोस्ट आम्ही तयारी सुरू केलेली आहे आता डेकोरेशन. काय काय आता काय हा टेबल सजवलेला आहे आणि पुन्हा घरामध्ये आम्ही आराम. हा केत उदय आणि हा केतन पुढं चालेल आहे लाईटवर. कमेंट करून सांगा कसं आहे, म्हणजे खूप यांच्यावर आमचं कॉन्ट्रोवर्सी झाली आहे घरामध्ये. आज आईला खूप जास्त आवडलं आणि मला बिलकुल नाही आवडलं. सो पुढे फायनली आमचं सर्व डेकोरेशन करून झालेलं आहे आणि आता हा नेक्स्ट डे आहे. आम्ही आता सर्व माझी म्हणजे मामा माझे मित्र वगैरे सर्व आम्ही चाललोय गणपती आणायला. सो बघू आता तिकडे कसं एक्सपिरियन्स आहे. आता लेट चाललोय म्हणून थोडं ट्रॅफिक नसायला पाहिजे आणि यामुळे तर मी मुद्दाम लेट चाललोय. प्रत्येक दिसणार नाही मूर्तीचा चेहरा तर आज नाही दिसतो. आणि
उद्या म्हणजे फर्स्ट डे असणार गणपतीचा, सो उद्या सर्व पूजा वगैरे सर्व शूट करणार मी. गणपती बाप्पा मोर्या, मंगल मूर्ती मोर्या, मंदिर मामा की जय. मामा आतमध्ये बहादूर लागतो. फायनली बाप्पांना घरी आणलेलं आहे आणि ठेवलेलं आहे. जरा चांगलं झालं, तिकडे खूप गर्दी होती एवढं लेट पोहोचून सुद्धा. म्हणजे एव्हरीवेअर असंच असतं, आम्ही लवकर गेलो तरी गर्दी भेटते, लेट गेलो तरी गर्दी भेटते. मला घसा खूप जास्ती बसलेला आहे, मला बोलता पण येत नाही. आज सकाळपासून थोडंसं बरं पण वाटत नव्हतं. आता उद्यापासून 5 दिवस खूप मजा येणार. सो मी पोस्ट गणपती बाप्पा मोरे, गणपती बाप्पा मोरे. सो जस्ट आता सर्व फ्रेशनप चालू आहे, आता जेवायला बसतो. आणि ही बघा इथे मूर्ती. आणि आता उद्या ब्राह्मण काका येतील सकाळी सकाळी आणि मग पूजा होणार. आता उद्यापासून वेगळा ब्लॉग असणार, आजचा ब्लॉग इथेच कम्प्लिटली एंड आहे. आणि हे सर्व ब्लॉग गणपतीच्या नंतर पोस्ट होणार आहे. सो स्टे ट्यून, गुड नाईट. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचं नाव आहे बियॉन्ड 9 to 5.